राम राम शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहत असलेली सोयाबीन म्हणजे फुले संगम केडीएस 726 ही आता 45 दिवसाची झाली आहे। लागवडीपासून तर 45 दिवसापर्यंत कशा पद्धतीने सोयाबीनचं व्यवस्थापन केलं, अंतर कसं ठेवलं, खत व्यवस्थापन काय केलं, अंतर मशागतीचे काम कोणकोणती केली आणि कोणकोणत्या फवारण्या केल्या, ही अशी ए टू जेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहेत। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। शेतकरी बंधूंनो, सुरुवातीला नांगरणी केली होती, नांगरणी केल्यानंतर त्या शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोट्या करून घेतला आणि रोट्या करून घेतल्यावर त्या शेतामध्ये आपण एका एकरामध्ये 10 किलो बेनसल्प, 1 बॅग DAP आणि 20 किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकरी याप्रमाणे खत फेकून दिलं आणि त्यानंतर त्याच्यावर परत बैलाच्या वाकराच्या सहाय्याने वखरपाळी करून घेतली आणि खत मातीमध्ये खालवर करून घेतलं। त्यानंतर बैलाच्या काकराच्या सहाय्याने आपण सऱ्या पाडून घेतल्या। सऱ्या पाडत असताना 2 ओळीतलं अंतर हे 24 इंच ठेवलं। त्यानंतर मजुराच्या सहाय्याने, लेबरच्या सहाय्याने त्या ठिकाणी सोयाबीन टोकन करायला सुरुवात केली। सोयाबीन टोकन करत असताना 2 झाडांमधील अंतर 8 इंच, एका ठिकाणी 3 दाणे या प्रमाणात लागवड केली। लागवड केल्यानंतर लगेचच तण व्यवस्थापनासाठी आपण तिच्यावर स्ट्रॉंग आर्म या तणनाशकाचा वापर केला। त्यानंतर सोयाबीन चांगल्या प्रकारे उगवण क्षमता असल्याकारणाने सोयाबीन 100% उगून आली आणि कुठल्याच प्रकारचे आत्रे आपल्या सोयाबीन पिकामध्ये दिसत नाही। सोयाबीन 17-18 दिवसाची झाली असताना आपण आपल्या सोयाबीन पिकावर पहिली फवारणी केली। पहिल्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी आपण 19-19 या वॉटर सोल्युबल खताची फवारणी केली होती। त्याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 60 ग्रॅम घेतलं। त्याचबरोबर सोयाबीन पिकावर त्या ठिकाणी मॅग्नेन्यूट्रनचीसुद्धा फवारणी केली। त्याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी चिलमिक्स कॉम्बी 20 ग्रॅम घेतलं आणि त्या ठिकाणी थोडे पाणी खाणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव दिसत होता, त्यासाठी पोफिनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन कंटेन असलेलं प्रोफेक्स सुपर प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 मिली या 3 औषधाची मिक्स करून फवारणी केली। पहिली फवारणी केल्यानंतर आपण लगेचच त्या ठिकाणी 1 कोळपणी करून घेतली आणि त्या ठिकाणी आंतर मशागतीचे काम पूर्ण झाले। त्यानंतर सोयाबीन सर्वसाधारणपणे 35-38 दिवसाची असताना सोयाबीन पिकावर आपण दुसरी फवारणी केली। दुसऱ्या फवारणीमध्ये आपण 12-61-0 हे वॉटर सोल्युबल खत घेतलं होतं। त्याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 70-80 ग्रॅम आणि त्यासोबतच बायोविटा एक्स हे मायक्रोन्युट्रन, सायटोकायनिस ब्लेस, ॲम्युनो ॲसिड असे बरेच कंटेन असलेलं बायोविटा एक्स आपण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 40 मिली हे घेतलं होतं। थोड्याफार प्रमाणात आपल्या सोयाबीन पिकावर चक्री भुंगा, खोडमासी, गर्डल बिटल म्हणतात त्या किडीचा प्रादुर्भाव झाला होता, त्यासाठी बायर कंपनीचं सोलोमन आपण घेतलं होतं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी हेक्झाकोनाझॉल कंटेन असलेलं टाटा कंपनीचं कॉन्टॉप प्लस हे बुरशीनाशक फवारणी केली। हे फवारणी केल्यानंतर सोयाबीनला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी क्वालिटी तर आलीच, त्याचबरोबर चांगल्या प्रकारच्या ब्रँचेस फुटले आणि थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी आता फुलधारणासुद्धा झालेली आहेत। अशा पद्धतीनं लागवडीपासून 45 दिवसापर्यंत या सोयाबीनचं व्यवस्थापन केलेलं आहे। तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। साईडला दिलेल्या बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर मिळत राहील। धन्यवाद।